हे त्यांचे काम हे रेल्वेचे ह्यांचा मुद्दाम सांगा काल काय याच्यात 2 दिवसा पहिली हय काहीतरी ऍक्सिडेंट झालो म्हणतात न्हू 7 वर्षाचो आहे काय तो तुमचो काय मित्र बी मित्र ना आमचो काका तो हा तुमचो घरचो आमचो काका तो म्हणजे मित्र म्हणजे आमच्या वडिलाच्या वयाचा होतो तो ऐकला म्हणजे सरपंच हे बघा टिळक ग्रंथालय म्हणून हे हा वाचनालय तो सुद्धा तो सभासद सगळ्या एका होतो तो असो समाजल्यात ना सभासद भंडारी पतसंस्थेक तो अध्यक्ष होतो समाजला आणि त्याच दिवशी हाय गावात लग्न असल्यामुळे तो भंडारी एकच मिटिंग एक जाऊंक नाही थंयसर तो खंय वयतालो असो गोंयान खंय वयतालो तो गोंयांत तो ह्या बी औषध ती मग हा कसली औषधा ह्याची गावठी औषध गावठी औषध हा डेली वयतालो काय केन्ना गेली ना कोणा अशी येत ना त्याच्याकडे. तेन्ना वरान दितालो आता तो. रेडी खबर हा तुमका हय हय रेडी हय रेडी एक एकदा तो हांगासून घराकडसून तो 7-8 चलत होता 3.5 किलोमीटर हा. कितली 3.5 किलोमीटर चलत होता तो स्वावलंबी होतो तो ओके हा. आणि घराकडे तो जेवण स्वतः घरी तुम्ही वांगडा वयताले केन्ना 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 ना डेली डेली वयताले पैरूच तुम्ही ना पैर ना तुम्ही पैर ना म्हणजे मी बॉम्बे गेलोय हा. मित्राबरोबर हा. समजले मित्राबरोबर बॉम्बे गेले आणि रात्री मी 10च्या पुढे एकटो गेलो मी बॉम्बेसून दिले तो आणि आता हा बघा इथे आमचे शेतात काम करतात ना तो म्हाका म्हणलो ह्या खांब्याकडे हो ना. हा या खांब्याकडे हा. आणि आता थंय गेले मी गावा आवाटा विचारून ती भियांक लागली सांगपाक हय आता कोण कोण भुरगीं ती सांगूंक पळयनात म्हणून आता तर गेला पोरग्या काय ना सरकारान असं दिसना तुमका की वेगळो तुमका पूल बांधून दिवचो खंय तरी वयतात जाल्यार नदीचे सरकारान असं ना हांव शिवसेनेचो उप तालुका प्रमुख हा मगर तुम्ही मागणी कित्याक करना तुमच्या महाराष्ट्रान सरकार आहात तुमचे ऐका तरी मी सांगते ते ऐका आता म्हाका त्यांच्यानी तिकीट दिला हा, कसली पंचायत हा समितीच्या. पंचायत समितीची ते म्हाका सांगत लोकसभेचा हे कर पण लोकसभेचा कसा सिंधुदुर्ग जिल्हो पुरो हा ओके आणि हे सावंतवाडी तालुको आणि हांव इतकेच सांगता आमचे तालुका प्रमुख जे आहात काय ना सभापती बी आहात त्यांना हाडून ह्या करता आणि तुम्ही त्यांचो रिपोर्ट द्या हे त्यांचे काम हे रेल्वेचे ह्यांचा